या सलीद ऑन दी मार्क, बॉलिंग मार्क मध्ये इथे दाखल झालाय ईशांत. राईट नंबर ऑन दी विकेट. पहिलाच बॉल बिग हिट आहे. साहोने बॉलला फील्ड केलंय आणि पहिलाच बॉल इथे डॉट पाहायला मिळतोय. चांगलं क्षेत्ररक्षण इथे पाहायला मिळालं. साहो होता, जम्प केलं, फ्लाय केलं आणि बॉलला इथे मात्र रोखलंय. डॉट बॉलने षटकाला सुरुवात करतो ईशांत. ईशांत यावी सलीदला शांत ठेवेल का तेही इथे पाहणं आवश्यक आहे. पॉवर प्लेचं पहिलं षटक. राईट अराउंड द विकेट. नेक्स्ट बॉल यावी बॅक हँड डिलिव्हरी करायची होती. ऑस्ट्रेलियाच्या खूपच बाहेर राहिला बॉल. पंचदंडित करतायत. नो बॉल पाहायला मिळतोय. 1 रन इथे मिळते. खातं इथे ओपन झालंय अतिरिक्त स्वरूपाने संघाचं. सलीद मात्र अजूनही खातं ओपन करू शकला नाहीये. ते इथे होतंय का पाहूया. दरम्यान फुलटॉल चेंडू पंच केलाय. पंच लाजवाब फिल्डिंगचा प्रयत्न साहोच्या माध्यमातून केला गेला. बॉल पर्यंत पोहोचलाही होता परंतु बॉलला आतमध्ये ढकलू शकला नाही. नाकाम ठरतात प्रयत्न परंतु शानदार कोशिश इथे पाहायला मिळाली ती साहोच्या माध्यमातून. इथे मिळतात 4 धावा. धावसंख्या पोहोचेल 5 या अंकावरती. शानदार प्रयत्न साहोच्या माध्यमातून बॉल पर्यंत जम्प केलं. आत ढकलण्याचा प्रयत्नही केला परंतु बॉल क्लीनली धावा मात्र रोखू शकला नाहीये. ईशान नेक्स्ट बॉल घेऊन यावी समोर आहे तो फलंदाज सलीद. यावी खोदून काढण्याचा इथे प्रयत्न होता. नाकाम ठरलाय. येतो इथे डॉट बॉल. यावी ऑस्ट्रेलिया थोडासा बाहेर होता बॉल परंतु प्रॉपरली बॅटवरती घेऊ शकला नाही तो सलीद. त्यामुळे आला इथे डॉट बॉल. येतोय इथे पाहायला मिळाला इथे डॉट बॉल. धावसंख्या ते पाहायला मिळते ती 5 धावा. अजूनही पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू. ईशांत ऑन दी मार्क. सलीदसाठी फेकला जाणारा बॉल. गती कमी होती. परफेक्ट टप्पा होता. सॉफ्ट हँडी फक्त मिड विकेटच्या दिशेने बॉलला ढकललं गेलं होतं. फील्ड केला जातोय बॉल. येतो इथे निर्धाव चेंडू. षटक क्रमांक पहिलं इथे समाप्त आणि पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करत असताना ऑल करला संघाची धावसंख्या बिनबाद 5 धावा. या 5 धावांमध्ये लगावला गेलेला एक शानदार षटकार इथे पाहायला मिळाला. साहोचे प्रयत्नही लाजवाब पाहायला मिळाले. संघाची धावसंख्या 5. सलीद खेळतोय वैयक्तिक 4 धावसंख्येवरती. यावेळी अदनान स्ट्रायकिंग एंडला इथे पाहायला मिळेल. ऑल करला संघाचा हा खेळाडू स्ट्रायकिंग एंडला बाहुबली खेळाडू आहे. ताकदवान खेळाडू आहे आणि ताकदीच्या जोरावरती हॅमर पंच करण्यात माहीर असणारा हा खेळाडू ज्याच्या माध्यमातून आपल्याला ऑफ साईडच्या दिशेने हॅमर पंच पाहायला मिळतो. तो खेळाडू इथे सज्ज झालाय परंतु बॉल रोखण्याच्या प्रयत्नामध्ये मात्र साहोला थोडीशी दुखापत झालेली पाहायला मिळते आणि तो अजूनही क्रीडांगणावरती खेळ करताना पाहायला मिळेल. कारण आपल्या संघाला आपली गरज आहे हे त्याला माहिती आहे आणि त्यामुळे तो जीवाची बाजी लगावून या महत्त्वपूर्ण सामन्यामध्ये फील्ड करताना पाहायला मिळाला होता. आणि त्याच दरम्यान या संपूर्ण स्पर्धेला 1.25 लाख लोकांनी इथे भेट दिले. एक अभिमानाची गोष्ट राहिली SPLच्या आयोजकांसाठी. 1.25 लाख लोकांनी या स्पर्धेचा आनंद यूट्यूबच्या माध्यमातून इथे घेतलाय. यावेळी स्वीप शॉट खेळलाय. स्क्वेअर लेगच्या दिशेने ट्रॅव्हल होतोय. इथे मिळते 2 धावा. 2 धावेने धावसंख्या मात्र पोहोचेल ती यावेळी 7 या अंकावर. सुपर 8चे सुपर चाललेले सामने. सुपर डुपर हिट चाललेले सामने. यावेळी पंच केलाय आहे तिथे क्षेत्ररक्षक. बॉल फील्ड करतोय. यावेळी पाहायला मिळतोय निर्धाव चेंडू. अदनानला रोखण्यासाठी बाहेर काढलं गेलेले अस्त्र आहे जी यावेळी बॉलिंग मार्गवरती सज्ज झाले. चिन्मयचा पुढचा चेंडू. यावेळी लेगस्टिकच्या बाहेर आहे बॉल. खूपच बाहेर आहे. नाकाम ठरेल यष्टीरक्षक आणि बॉल मात्र जाईल वाईड. +2 एकूण 3 धावा इथे मिळत आहेत. संघाची धावसंख्या 10 या अंकावरती जाऊन पोहोचते. यावेळी टप्पा चुकला, दिशा चुकली आणि मात्र संघाच्या खात्यामध्ये 3 धावा इथे जोडल्या गेल्या. अशा पद्धतीची गोलंदाजी या आधीही सोमेश्वर संघाकडून झाली होती जी संघाला घातक ठरली आणि ती चूक इथे मात्र करून चालणार नाहीये. ती यावेळी तुळसुंदे संघाला दरम्यान फेकला जाणारा हा बॉल. पॅडल स्वीप आहे. शानदार फटका आपल्याला पाहायला मिळतोय. डिक्लेअर झोन मध्ये पुरेपूर वापर केला गेलाय डिक्लेअर धावांचा आणि इथे मात्र एक शानदार क्लासी शॉट खेळताना अदनान नाही ते आपण पाहिलं. बॉलला येऊ दिलं. फ्रंट फूट बाहेर काढला. त्यानंतर स्वीप केला आणि ऑन साईडच्या दिशेने ढकलून दिला बॉलला. चिन्मय नेक्स्ट बॉल. रॅपिड आहे. इन स्विंग चेंडू आहे. पंच केलाय. जातोय सीमारेषेच्या पलीकडे. मिळतील ते 4 धावा. अदनानच्या बॅटमधून निघालेला हा एक लाजवाब फटका. 4 धावा संघाच्या खात्यामध्ये. धावसंख्या पोहोचते 16 या अंकावरती. षटक क्रमांक प्रगती पथावरती येते दुसरं. अजूनही 1 चेंडू बाकी दुसऱ्या षटकातील. अदनान ऑन दी मार्क.
महत्वाच्या वेळी महत्वपूर्ण जबाबदारी घेऊन दाखल झालेला अदनान इथे मात्र धमाका करताना जरूर पाहायला मिळतो का पाहूया. एक बिग हिट त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाला, एक चौकार पाहायला मिळालाय. यावी फेकला जाणारा चिन्मयचा हा बॉल अलॉंग द कार्पेट खेळलाय. ईशांत तिथे बॉल फील्ड करेल. हा येतोय डॉट बॉल, कम बॅक करतोय. षटक क्रमांक समाप्त झाला इथे दुसरं आणि 2 षटकांच्या समाप्तीनंतर ऑलकरला संघाची धाव संख्या 16 धावा. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 5 धावा इथे आपण पाहिल्या होत्या, परंतु यावेळी हे चिन्मयचे षटक 11 धावांचं पाहायला मिळालं आणि त्याला कारण आहे तो अदनान, कारण अदनानच्या बॅटमधनं झालेला धमाका आणि त्याचमुळे आपण 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या इथे आपण पाहतोय. ऑलकरला संघाची 16 धावा, बिनबाद 16. प्रथम फलंदाजी करतोय ऑल केरला संघ. बॉलिंग बार्क वरती पाहूया कुणाच्या हातामध्ये सोपवलं जाईल तिसऱ्या षटकाचा चेंडू आणि इथे दाखल झालाय अनिरुद्ध. राईट आर्म राऊंड द विकेट मारा करण्यासाठी तो इथे सज्ज होईल. फील्डमध्ये बदल वारंवार इथे केला जातोय. ईशांतला यावी मिड विकेटला घेतला गेलाय. बेस्ट ऑफ प्लेअर आपण साहोला इथे आपण पाहतोय, जो मिड ऑफची जबाबदारी इथे स्वीकारताना. मिड ऑनलाही क्षेत्ररक्षक सीमारेषेला खेटू नये जेणेकरून 6 धावा रोखण्याचा प्रयत्न असेल. अनिरुद्ध पहिला बॉल ऑफ स्टिकच्या बाहेर, वाईट बॉलचा इशारा. यष्टीरक्षकाने बॉल गॅदर केलाय. अतिरिक्त स्वरूपात 1 रन मिळते. धावसंख्या 17 या अंकावरती जाऊन पोहोचते. सलग दुसरा चेंडू स्क्वेअर पाहायला मिळतोय. भरकटली दिशा, झाली दुर्दशा. आणखीन 1 रन संघाच्या खात्यामध्ये. 18 धावांवरती पोहोचले धावसंख्या. सलीद आहे, सलीदचा दबाव मात्र यावी अनिरुद्धवरती जाणवतोय. अवे फ्रॉम द बॉडी फेकण्याचा प्रयत्न इथे केला गेला आणि याही सलग तिसरा चेंडू, सेम रिझल्ट वन्स अगेन, व्हाईट बॉल. धावसंख्या 19 वरती जाऊन पोहोचले. सलग फेकले गेलेले 3 वाईट बॉल आणि त्यामुळे फेकावे लागले ते एक्स्ट्रा बॉल. आणि हाही चेंडू इथे पाहायला मिळतोय वाईड. खूपच बाहेरून हात आणण्याचा केला गेला होता प्रयत्न, परंतु खूपच बाहेर राहतोय बॉल. सलग 4था चेंडू पाहायला मिळतोय वाईड बॉल. भरकटले दिशा, संघाची होते दुर्दशा. एक चौकार मात्र जरूर इथे एक्स्ट्रा स्वरूपात मिळाला असं म्हणावं लागेल, कारण सलग फेकले गेलेत ते 4 वाईड बॉल. एकही बॉल काउंट न होता इथे मात्र अनिरुद्धने 4 धावा खर्च केल्या आहेत. अनिरुद्ध धावसंख्या 20 या अंकावरती आणि त्यानंतर केला गेला पंच. मिळत नाहीये संधी. बॉल जातो डोक्यावरून. 6 धावांसाठी होतो इथे फरार. एक शानदार सलीदचा ब्रँडेड SPL षटकार. धावसंख्या 26 या अंकावरती जाऊन पोहोचते. 1 बॉल काउंट झालाय आणि त्यानंतर सलग दुसरा. बॅक टू बॅक, बॅक टू बॅक, बॅक टू बॅक. अप्रतिम फटकेबाजी सलीदची. सलीद ऑन फायर. पहिले 2 चेंडू स्क्वेअर, 4 चेंडू एक्स्ट्रा फेकले गेले, परंतु त्यानंतर सलग 2 चेंडूवरती सलीदची बॅट आक्रमक झाली. षटकारांची भाषा बोलू लागली आणि सलग 2 चेंडूवरती ठोकलेत शानदार षटकार. सलीद आक्रमण करतोय, सलीद हल्ला करतोय, सलीद सामर्थ्य दाखवतोय. सलीदने आतापर्यंत आपल्या मनगटाची ताकद दाखवून दिले, नजाकत दाखवले आणि स्कोर कार्ड वरती मात्र बरकत आलेली पाहायला मिळाले. धावसंख्या 32 रन आणि त्यानंतर फेकला गेलेला बॉल हाई पंच केला गेलाय. वन्स अगेन सलग तिसरा उत्तुंग षटकार. सलीद ऑन फायर. सलीदचा आक्रमण, सलीदचा हल्ला आणि इथे मात्र नष्ट नाबूद झालाय तो अनिरुद्ध. 3 चेंडू इथे फेकले आणि 22 धावा खर्च केल्यात. 3 चेंडू मध्ये 22 धावा खर्च करणारा SPLचा सर्वात महागडा बॉलर ठरलाय तो अनिरुद्ध. अनिरुद्धचा पुढचा चेंडू यावी ऑफस्टिकच्या बाहेर आणि बिग हिट करण्याच्या प्रयत्नामध्ये बॉक्स आउट. पहिला धक्का सलीद डगआउटच्या दिशेने येतोय. चांगल्या चेंडूचा चांगला समाचार घेतला, परंतु खराब चेंडूवरती इथे मात्र गारद झाला. मैदानाच्या बाहेर जावं लागलं ते सलीदला, परंतु सलीदने आपली कामगिरी ते पूर्ण केले. शानदार फलंदाजी.